फुल पाऊस आलेला आहे जोरात, तुम्ही बघू शकता मित्रांनो. एकदम फुल निसर्गरम्य वातावरण झालेलं आहे. तुम्ही बघू शकता मागे आपल्या जंगल आहे आणि आम्ही आलेलो इकडे खेकडे पकडायला. पहिल्या पावसातले पहिले खेकडे पकडायला आम्ही इकडे आलेलो आहोत मित्रांनो. अरे ही बघ. नमस्कार मित्रांनो, मी सुनील पाटोळे स्वागत करतो तुमचं आपल्या कोकणी माणूस यूट्यूब चॅनलवरती. तर आपण आलो आज पहिल्या पावसामध्ये खेकडे पकडायला. तर तुम्हाला आता दाखवतो मी पहिल्या पावसात खेकडे कसे भेटतात. तर तुम्ही बघा आपल्यासोबत आहे बारक्याने पकडले आहे एक किरवी, त्यामध्ये पिल्ला आहेत. तर ती पिल्ला आपण काढून टाकूया. आणि इकडे आपल्यासोबत आहे सागरला पण एक किरवी भेटली आहे, खेकडा भेटला आहे. जस्ट आता सुरुवात केली आहे. सकाळी पाऊस तर थोडा वेळापूर्वी पाऊस पडून गेला आहे. माझ्यासोबत आहे ते 2 फंटर, आपले किरव्या पकडण्यात एक्सपर्ट. तर आपण आलो आपल्या छोट्याशा पर्यामध्ये आणि सागर इथे आपला मित्र, गावचा बंधू, खेकडे पकडण्यात एक्सपर्ट. तर तुम्ही बघू शकता इथे त्याने हात घातला आहे. त्याला खेकडा दिसला, त्याने हात घातला. इथे बघा त्याला एक खेकडा भेटला आहे, छोटा आहे. तर आपण निघूया पुढे, बघूया. पोट चांगली साफ कर रे मारक्या, पोट चांगले साफ कर. सागर ती बघ, सागर आहे बघ इथं. सागर या दगडाखाली. हा बघ ते दगड उचल. हा तो काढ दगड. ती बघ दिसले, हा बघ इथे. हा बघ ही बघ, ही बघ. तुम्ही बघत असाल हा खेकडा, किरवी बघत असाल तुम्ही, बघू शकता. सोड. तुम्ही बघत असाल 2020 मध्ये पहिल्या पावसातले खेकडे पकडणे. तुम्ही पण असे खेकडे पकडले असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्स करा. मारक्याला दिसली होती ती गेली वाटते. मारक्याला दिसलेली गेली वाटते. तुम्ही बघत असाल की दगडांमध्ये हात टाकून आपल्या बारक्या साईट किरवी काढत आहे. थांब, हाताला चावेल तू काढ. तुम्ही बघत असाल किरवी पकडलेली आहे आपल्या सागरबाईने. त्याच्या आतमध्ये आता पिल्लं आहेत, तर ती पिल्लं आपण काढून टाकूया. आणि तुम्ही आता बघत असाल मी माझ्या हातामध्ये पकडली आहे किरवी. आव. तर आता आपण इथे शोधतोय, अजून बघूया इथे कुठे भेटतात का. हा जाऊ द्यायचे पुढे त्या ठिकाणी आहेत ना. तर आपण निघालो आपल्या पर्याने खाली. काय बघू. 2020 मधला खेकडे पकडण्याचा अनुभव आपण अनुभवणार आहोत आपल्या चॅनलवरती. जर आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ आपण बघितले नसाल तर जरूर बघा. आता थोड्या दिवसापूर्वी आपण भात पेरणीची सुरुवात केली, त्याचा व्हिडिओ आपण टाकला होता. तो नसेल बघितला तर तो बघा.
आणि आपल्या मित्रांना, आपल्या गावातल्या माणसांना तो शेअर करा, त्यांना पण बघू दे, त्यांच्या पण आपल्या जुन्या आठवणी ताज्या होऊ देत. पहिल्या पावसामध्ये अशाच आपल्याला किरव्या पकडायला जावं लागतं, पर्याने, ओढ्याने छोट्याशा. तुम्ही बघत असाल हे पूर्ण जंगल. मस्त असा एक अनुभव खेकडे पकडण्याचा, किरव्या पकडण्याचा तो तुम्हाला मी दाखवत आहे. तुम्ही बघितलं असाल सागरने त्याच्या हातामध्ये एक किरवी पकडलेली आहे. त्याच्या हातात 2 किरव्या आहेत. त्या आता मला पकडायच्या आहेत. दे ठेवी त्याच्यावर. आपली पिशवी आहे ती वरती आहे, त्याशी ठेव, बोटावर ठेव. तर आता आपण एका हातामध्ये 2 किरव्या पकडल्यात. तुम्ही बघत असाल अजून एक 38 किरवी आपल्याला भेटलेली आहे एकाच ठिकाणी. मित्रांनो, तुम्हाला आपले व्हिडिओ जर आवडत असतील तर आपल्या चॅनलला भेट द्या. येऊ दे पिशवी आण. तुम्ही बघू शकता ओढ्याला पाणी यायला सुरुवात झालेली आहे. जोरदार पाऊस होऊन गेला आहे. गावात साड्यावरूनच बाहेर येऊ. काय बोलतो? तर आपण जाणार आहोत आता हळूहळू खाली सड्यावरती. आमचा पण एक सडा आहे, तो सडा पण तुम्हाला मी दाखवतो. त्या सड्यावरती आपण जाणार आहोत. या पर्याने, व्हाळाने आपण जाणार आहोत सड्यावरती, खेकडे पकडत पकडत. त्यांना बोला छत्री तरी घ्या ना आपल्याकडे. तर आपला बंधू गावचा सागर पाटोळ्या गणपती विसर्जनाच्या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसला होता. तर आज आपल्यासोबत तोच आहे परत खेकडे पकडण्यासाठी. आणि त्याच्यासोबत आलं आपण खेकडे पकडायला आपल्या व्हाळावरती. व्हाळाला अजून पाणी आलं नाही, त्यामुळे कमी पाणी आहे. आणि तुम्ही बघू शकता व्हाळ, पर्या, खूप ठिकाणी व्हाळ बोलतात, पर्या बोलतात, असे वेगवेगळे नावांनी तो ओळखला जातो. तुम्ही बघू शकता व्हाळाच्या बाजूचा निसर्ग बघू शकता. वरती तुम्ही झाडं बघू शकता. आपण टाक जरा पिशवीत. आम्ही निघालो आता वाळाने खाली. इथे पालापाचोळा साठलेला आहे. तर तुम्ही बघू शकता आता इथून पुढे जायला वाट नाही, पण आपण वाट करूया. या साईडून तुम्ही बघत असाल आपण आलोय सड्यावरती. आणि खाली बघत असाल तुम्ही आमचा बोलतीचा खाना कडा. सागर हळू. तुम्ही बघत असाल आमचा बोंडणीचा कडा, याला नाव आहे बोंडणीचा कडा. तर इथे आपण आलो आहे थोडे खेकडे पकडायला. तिथे बघ पुढे बघ किती भेटले.
दोन. सारख्या पाय हळू. तुम्ही बघत असाल आमचं गाव हा आहे बोंडीचा कडा मित्रांनो. वर चालू. हो, काढूया. तर मित्रांनो आपण आलो आता बोंडीच्या कड्यावरून आपण आलो आहे सड्यावरती. आणि मगाशी बघितला ते होता आपला कडा. तर मित्रांनो तुम्ही बघत असाल सागरबाई खेकडे पकडताना आणि तुम्ही वरती बघत असाल फुल पावसाला सुरुवात झालेली आहे. सागर टाक पिशवीमध्ये खेकडा. तर तुम्ही बघत असाल मित्रांनो हे असं करावं लागतं तर पहिल्या पावसात खेकडे पकडायचे असतील तर. फुल पाऊस आलेला आहे जोरात तुम्ही बघू शकता मित्रांनो. एकदम फुल निसर्गरम्य वातावरण झालेलं आहे. तुम्ही बघा, तुम्ही बघू शकता मागे आपल्या जंगल आहे. फुल एकदम म्हणजे फुल एन्जॉय करण्यासारखं निसर्गाचं रूप झालेलं आहे. आणि आम्ही आलेलो इकडे खेकडे पकडायला. पहिल्या पावसातले पहिले खेकडे पकडायला आम्ही इकडे आलेलो आहोत मित्रांनो. तुम्ही बघू शकता असं हे साहेब आपले काय करतात मला दाखवतो मी. आहे का? आहे, दोन आहे. थांब. तुम्ही बघू शकता पाण्यामध्ये आपण बघितलेला आहे खेकडा कसा पकडला भाईने आपला. पांढरी पण पिलं घालते. आई बघ, आई झाला बघ. थांब थांब कधी थांब कधी थांब. दोन आहे, अजून एक आहे. हलक्या डबक्यात पुढं हा. पकड. हे पकड. तर मित्रांनो तुम्ही बघत असाल खेकडे पकडण्याची पण एक टेक्निक आहे. जर तुम्ही जर अशा एकदम टेक्निकने पकडले नाही तर तुम्हाला ते चावणार. आणि एवढं चावणार की म्हणजे तुम्हाला तुमच्या हातातून बोटातून तुमच्या रक्त येईल एवढं चावतात. मित्रांनो तुम्ही बघत असाल वातावरण बघत असाल मागे तर मी तुम्हाला सांगतो आपल्या सागरबाईने अजून एक खेकडे पकडलेला आहे. 2020 मधला पहिलाच व्हिडिओ आपला असेल हा की भर पावसामध्ये पहिल्या पावसामध्ये आपण खेकडे पकडायला आलेलो आहोत. तुम्ही बघत असाल मित्रांनो आपल्या चॅनलवरती कोकणी माणूस आहे यूट्यूब चॅनलवरती तुम्ही बघत असाल खेकडे पकडण्याचा व्हिडिओ पावसातला. आम्ही आलेलो आहोत ओढ्यावरती खेकडे पकडायला. मित्रांनो जर आपले बाकीचे व्हिडिओ पण तुम्हाला आवडत असतील तर मित्रांबरोबर शेअर करा. आणि तुम्ही हा अनुभव घेतला असेल तर खाली कमेंट्समध्ये लिहा की आम्ही पण हा अनुभव घेतला आहे मित्रांनो. तुम्ही बघत असाल खूप पाऊस पडत आहे. पहिलाच पाऊस पडत आहे. आणि मेन म्हणजे हे आपल्याला शक्य झालेलं आहे आपल्या सागर भावामुळे. तुम्ही बघू शकता पाणी बघू शकता मित्रांनो तुम्ही. खळबळ मित्रांनो आपल्या सबस्क्रायबरसाठी मी दाखवत आहे निसर्गरम्य देखावा. आणि मी स्वतः पावसात भिजवून तुम्हाला हा निसर्गरम्य देखावा दाखवत आहे. तर मित्रांनो तुम्ही तुमच्या मित्रांना हे व्हिडिओ दाखवले पाहिजे. त्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलचा व्हिडिओ हा शेअर करावा लागेल. तर तुम्ही शेअर करा मित्रांनो. तुम्ही बघत असाल फुल पावसामध्ये भिजून मी हा व्हिडिओ काढतो आहे आणि तुम्हाला तुमची जुनी आठवण करून देतो मित्रांनो.
तुम्ही फुल व्हिडिओ शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा कोणी केलं नसेल तर. बघत असा मित्रांनो तुम्ही, फुल पाऊस पडतो जोरदार. तर आपण बघत असाल मित्रांनो, आपण 50-60 खेकडे पकडून आलेलो आहे. तर बघत असाल मित्रांनो, आपण 50-60 किरव्या खेकडे पकडून घेऊन आलेलो आहे आणि संध्याकाळी त्यांचा आपण मस्तपैकी रस्सा बनवणार आहे. तर तुम्ही बघितलं असाल आपल्या खेकडे पकडायला कसली मजा आली होती. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांना आपला व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.